काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतलेली आहे। जवळपास 1 तास या दोन नेत्यांमध्ये बैठक झाल्याचे कळते। महाराष्ट्रामध्ये आगामी काळात होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीला अर्थातच महत्त्व आहे। राज ठाकरे यांचा इंडिया आघाडीमध्ये सहभागी करण्यासंदर्भामध्ये कुठलीही चर्चा यामध्ये झाली नसल्याची माहिती पुढे येते। काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि हर्षवर्धन सपकाळ यांच्यामध्ये भेट झालेली आहे। जवळपास तासभर या दोन नेत्यांमध्ये बैठक झाल्याची माहिती पुढे येते आहे। दरम्यान राज ठाकरे यांना महाविकास आघाडीमध्ये घेण्याबाबत कुठलीही चर्चा झाली नाही अशा स्वरूपाची माहिती आहे। मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती अर्थातच या दोन नेत्यांमधल्या भेटीला महत्त्व आहे। हर्षवर्धन सपकाळ आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यात झालेली महत्त्वपूर्ण भेट।